सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय भारत सरकार दिल्ली की ओर से दिया जाने वाला सर्वश्रेष्ठ दिव्यांगजन राष्ट्रीय पुरस्कार की घोषणा हुई है। इस पुरस्कार के लिए नागपुर शहर के उद्योगपति जयसिंह चौहान को चुना गया है। यह पुरस्कार कार्यक्रम 3 दिसंबर को नई दिल्ली में राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू के प्रमुख उपस्थिति में सम्पन्न होगा। जयसिंह को दिव्यांगजन में कामयाब उद्योगपति के तौर पर दिया जा रहा है। जयसिंह ये भारतीय जनता पार्टी दिव्यांग विकास अघाड़ी के महाराष्ट्र राज्य प्रदेश संयोजक भी है। नमस्कार। सर्वश्रेष्ठ दिव्यांगजन राष्ट्रीय पुरस्कार या वर्षीचा 2022 आपल्याला भेटतो आहे आणि हा सर्वात उच्चांक पुरस्कार मध्ये या सामाजिक न्याय विभागाचा हा पुरस्कार आहे आणि हा पुरस्कार भेटल्यानंतर मला आणि माझ्या परिवाराला खूप आनंद होतो आहे। दुसरं म्हणजे हे पुरस्कार एकदम ट्रान्सपरंट पद्धतीने आपल्याला मिळालेला आहे, कारण ऑनलाईन ॲप्लिकेशन होती, ऑनलाईन ॲप्लिकेशनमधनं आपलं एक नाव तिथे येणे हे खूप भाग्याची गोष्ट असतं आणि याच्यात लाखो लोकांचेही ॲप्लिकेशन्स राहतं आणि त्या लाखोमध्ये एक आपल्यासारखा एक छोट्यासा साधारण माणसाला हा पुरस्कार भेटणे म्हणजे एक मोठी गोष्ट आहे। एकदम अभिनंदन। आज जयसिंग दादा हे माझे मोठे भाऊ आहे, मी त्यांचा लहान भाऊ विक्रम चौहान। त्यांना आज आपल्या कर्तव्यासाठी गव्हर्नमेंटकडनं 2022 सर्वश्रेष्ठ दिव्यांगजन उत्कृष्ट राष्ट्रीय पुरस्कार भेटलेला आहे। त्याच्यासाठी संपूर्ण लोकांना, संपूर्ण भारतीयांना किंवा संपूर्ण स्वतःच्या लोकांना धन्यवाद। हे एक उत्कृष्ट उदाहरण आहे की जयसिंगजींनी आपल्या जीवनात किती संघर्ष केलेला आहे। त्यांनी आपल्या जीवनाची सुरुवात शून्यापासून केली, आज मला वाटते त्यांनी 100 पूर्ण गाठलेले आहे। त्यासाठी खूप खूप धन्यवाद सर्वांना। कॅमेरा पर्सन राजकुमार मोहोळ के साथ अभिषेक पानसी, BCN News नागपूर।